Namaste students, today we are going to learn the next new topic, joint paragraph. Already you have learned in previous standard, 6th standard, only how to draw a paragraph, okay? गेल्या इयत्तेमध्ये आपण बारग्राफ शिकलेलं आहोत. आज आपण जॉईंट बारग्राफ कसा काढायचा ते पाहणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल ऑब्झर्व दिस ग्राफ, पेज नंबर 51. ओके, अजय अँड विजयस बीट प्रोडक्शन. ओके, तर इथे अजय आणि अतुलचं गव्हाचं उत्पादन या ग्राफवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. ऑब्झर्व द ग्राफ शोन अलॉन्ग साईड अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. ओके, जॉईंट बारग्राफ जोडून आपल्याला जोडस्तंभालेख आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला ती माहिती दोन्ही माहिती जाती इन्फॉर्मेशन ऑफ टू थिंग्स इज शोन इन ओनली वन जॉईंट बारग्राफ. एका स्तंभालेखामध्ये दोन गोष्टींची माहिती आपल्याला मिळवण्यासाठी आपण जॉईंट बारग्राफ काढलेला आहे. इन विच इयर डेड दे बोथ. Look at this figure first of all and observe the following graph and shown the alongside answer of the following questions. In which year did they both produce equal quantities of wheat? The equal quantities of wheat doganchi kontya year madhe, in which year did they both produce equal quantities of wheat? Gavacha utpadan doganahi sarkhas milale he kontya varshi milalele. Look at this here, write down on the x-axis year and y-axis production of wheat. Okay, 2011 मध्ये दोघांनाही 40 काय दिलेले 40 क्विंटल इथे तुम्हाला काय दिलेलं आहे उत्पादन दिलेलं आहे गव्हाचं. 2011 सालामध्ये 40 क्विंटल त्या दोघांना उत्पादन सेम मिळालेलं आहे. बरोबर आहे. अजय अँड विजय स्केल ऑन y-axis 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 क्विंटल दिलेलं आहे. जे इथे किती झाले आहे 40 क्विंटल. देन इन इयर 2014 हू प्रोड्यूस द मोअर व्हीट. 2014 कोणाला जास्त व्हीटचं उत्पादन झालेलं आहे. ब्ल्यू शेडेड पोर्शन जो कॉलम आहे तो कोण आहे इथे अजय. ओके, अजय आणि ब्लँक जो लाईट ब्ल्यू जो दिसतो आहे तो आहे विजय. सो अजयला प्रॉफिट जास्त झालेला आहे जो. ओके, इथे त्याला 45 क्विंटल त्याला गहू झालेला आहे. सो जास्तीत जास्त प्रोडक्शन 2014 कोणाचं आहे, 2014 अजयचं आहे. ओके, या पद्धतीने आपण जॉईंट बार ग्राफ काढणार आहोत. ते इथे तुम्हाला यावरून आपल्याला काय कळतं, लुक ॲट दिस फिगर. इथेही असाच एक जॉईंट बारग्राफ काढलेला आहे. या जॉईंट ग्राफवरून आपल्याला दिसतं की इन अ जॉईंट बारग्राफ द विड्थ ऑफ ऑल कॉलम शुड बी इक्वल. जॉईंट बारग्राफमध्ये कॉलमची विड्थ ही इक्वल असते. देन द डिस्टन्स बिटवीन एनी टू कॉन्झिक्युटिव्ह सेट्स ऑफ जॉईंट बार्स शुड बी इक्वल. म्हणजेच ज्या दोन कॉन्झिक्युटिव्ह बार्समधल्या, फॉर एक्झाम्पल नाईन्थ आणि टेन्थ स्टँडर्ड दिले, याच्यामधील जे कॉन्झिक्युटिव्ह डिस्टन्स आहे ते कसं आहे, इक्वल आहे. कॉन्झिक्युटिव्ह सेट्स ऑफ जॉईंट बार्स शुड बी इक्वल अँड द जॉईंट बारग्राफ इज यूज फॉर द कंपॅरेटिव्ह स्टडी. वॉट इज द युजेस ऑफ जॉईंट बारग्राफ. A joint paragraph is used for a comparatively study. म्हणजे तुलनात्मक स्टडी करण्यासाठी आपण जॉईंट बारग्राफ वापरतो की कोणापेक्षा कोणाला जास्त आहे. ओके, म्हणजे तुलना करण्यासाठी आपण हा ग्राफ वापरतो. तर टुडे वी आर गोइंग टू लर्न हाऊ टू सॉल्व द प्रॅक्टिस सेट 31 बेस्ड अपॉन ड्रॉइंग ए जॉईंट बारग्राफ. तर आपण यावर आधारित प्रॅक्टिस सेट 31 हा आपण सॉल्व करणार आहोत. ओके, लुक ॲट दिस फर्स्ट एक्झाम्पल. द नंबर ऑफ सॅपलिंग्स प्लांटेड बाय द स्कूल ऑन वर्ल्ड ट्री डे इज गिवन इन द टेबल बिलो. ड्रॉ ए जॉईंट पॅराग्राफ टू शो दिस फिगर्स. लुक ॲट दिस स्कूल नेम अँड नेम ऑफ सॅपलिंग्स आर गिवन हिअर अँड द नूतन विद्यालय अँड भारत विद्यालय. दीज आर द टू
vidyalis are given here. It means that information of two schools, yes, two vidyalis is given here. इथे दोन विद्यालयाची माहिती दिली ती आपल्याला एकाच जॉईंट पॅराग्राफ मध्ये दाखवायची आहे. म्हणजे इथे आपल्याला कंपैरिजन करायचे आहे दोन विद्यालय मध्ये सॅपलिंग ऑफ ट्रीज. जे सॅपलिंग केलेला आहे, जे प्लांटेशन केलेला आहे, ते किती केलेला आहे या दोघांची, दोन विद्यालयांची तुलना करायची. फॉर एग्जांपल आलमंड नूतन विद्यालयाने 40 केलेले आहे, भारत विद्यालयाने 42 केलेले आहे. सेम हियर, इथे करंज, नेम, अशोक आणि गुलमोहर, दीज आर द नेम ऑफ द सॅपलिंग्स अँड हियर द नंबर ऑफ सॅपलिंग ट्रीज ऑफ नूतन विद्यालय अँड भारत विद्यालय. सो हाऊ टू ड्रॉ द ग्राफ आणि ग्राफ पेपर, तर आपण पाहूयात की हा ग्राफ आपण ग्राफ पेपरवरती कसा काढायचा. ओके, look at this. Question 1 in practice set 31 is given here. Question 1 is here. Name of saplings. Okay, म्हणजे इथे number of तुम्हाला saplings दिलेले आहेत आणि number of name of saplings and number of saplings of Newton विद्यालय आणि भारत विद्यालय. ओके, इथल्या जर नंबर्स तुम्ही पाहिले तर हे पहा, which is the smallest number in this. 15 is the smallest number and biggest number is the, I think, 72. बराबर आहे, लहान नंबर 15 आहे आणि मोठा 72 आहे, म्हणजे जवळपास आपल्याला 100 संख्या घ्यायची आहे. तर आपण ते स्केल याच नंबरवरून ठरवणार आहे. तर 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सॅपलिंग्स असं आपण लिहूयात. सो स्केल ऑन y एक्सिस हे आहे नूतन विद्यालय आणि भारत विद्यालय. दोन्ही आपण सेम दाखवलं तर ते करणार नाही. सो वन पार्ट इज शेडेड पार्ट. ओके, शेडेड पार्ट आणि वन इज द विदाउट शेडेड पार्ट. ओके, एक रंगवलेला भाग आहे आणि एक न रंगवलेला भाग आहे. तर पाहूयात आपण हाऊ टू ड्रॉ द जॉईंट पॅराग्राफ आणि ग्राफ पेपर. ओके, सो नूतन विद्यालय आलमंड 40 आहे नूतन विद्यालय. तर इथे त्यासाठी तुम्हाला स्केल लिहावं लागेल. इथे स्केल दिले, स्केल ऑन वाय ॲक्सिस इज इक्वल टू 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सॅपलिंग्स. ओके, सो हे 10, 20, 30, 40, 50, 60, 70, up to 100 लिहायचं आहे. 90 and 100. ओके, या पद्धतीने आपण हे स्केल लिहून घेतलेलं आहे. देन फर्स्ट आहे नूतन विद्यालय 40 आलमंड. तर इथे एकाच ग्राफमध्ये, एकाच बॉक्समध्ये मी दाखवते. सो मधला जो पार्ट आहे तो मी घेतलेला आहे, बरोबर आहे, तो आहे 40 नूतन विद्यालय. सो दिस इज अ शेडेड पार्ट. ओके, हा शेडेड पार्ट आपण पाहायचा आहे. हा 40 आहे, एकाच बॉक्समधला जो अर्धा भाग आहे उभा तो मी घेतलेला आहे, तो म्हणजे आपला नूतन विद्यालय 40 दिलेला आहे. त्याचबरोबर भारत विद्यालयाचा 42 आहे, म्हणजे 40 पुढे 2 लाईन्स. ओके, म्हणजेच तो काय आहे 42. ओके, हे आहे आलमंड. ओके, आलमंड. देन सेकंड आहे 60 नूतन विद्यालय. 60 हा दुसरा कॉलम घेतला आहे. दोन कॉन्झिक्युटिव्ह, द डिस्टन्स बिटवीन एनी टू कॉन्झिक्युटिव्ह सेट ऑफ जॉईंट पॅराग्राफ शुड बी इक्वल. ओके, सो आपण काय करणार आहोत, 60 कोणता आहे इथे, इथे 60 आहे, हा 60 आपण घेतलेला आहे, बरोबर, आणि त्याचमध्ये 38 भारत विद्यालय आहे. सो 38
is the carange. Then third, neem 72. Neem cha hai 72. Okay, 72 हे नीमचं आहे. एकच बार मी घेतलेलं आहे आणि त्याचे टू पार्ट्स केलेले आहेत, बरोबर आहे. त्यानंतर 72 नंतर भारत विद्यालय 60 आहे. सो 60चा ग्राफ इथे दिसतोय तुम्हाला, बरोबर आहे. स्केल हे आहे नीम. नीम अशोक, अशोकाचं आहे 15. हा 15 आहे, त्याच्यावरती 25 आहे. हा आहे 25 अशोक. अशोक या झाडाचे काय आहेत, भारत विद्यालय आणि नूतन विद्यालयाने काढले लावलेले सॅपलिंग्स. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे गुलमोहर 42. इथे 40 आहे, 42 इथे असेल. द 42 अँड द 40 भारत विद्यालय. ओके, सो 40 इथे. हे गुलमोहर. ओके, इथे आपण काय केलेले पहा. प्रथम आपण स्केल ऑन वाय ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सॅपलिंग्स घेतलेत. नंबर ऑफ सॅपलिंग ज्या संख्या असतात त्या वाय ॲक्सिसवर येतात. आणि झाडांची नावं म्हणा किंवा नेम ऑफ सॅपलिंग्स हे इथं दिलेलं आहे. एक्स ॲक्सिसवरती येईल. हा एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसचा ओरिजिन आहे. इथे आपण एक एक बॉक्समध्ये एकच बॉक्स आपण 2 विद्यालयामध्ये डिवाईड केलेला आहे, बरोबर. या पद्धतीने आपण हा ग्राफ काढलेला आहे. एकच 2 घटकांची माहिती आपण एकाच बार ग्राफमध्ये दाखवलेली आहे, म्हणून आपण त्याचे 2 पार्ट्स केलेले आहेत. जसं की नूतन विद्यालय शेडेड पार्ट अँड विदाऊट शेडेड पार्ट भारत विद्यालय. या पद्धतीने आपण नंबर ऑफ सॅपलिंग्सची संख्या आपण म्हणजे नंबर ऑफ सॅपलिंग इथे दाखवलेले आहे. सॅपलिंगची संख्या आपण इथे दाखवलेली आहे प्रत्येक बार ग्राफमध्ये. जेव्हा आपण हा जोडून एकाच घटकामध्ये 2 घटकांची जोडून माहिती दाखवतो त्याला आपण काय म्हणतो, जॉईंट बार ग्राफ. सो या पद्धतीने आपण जॉईंट बार ग्राफ काढणार आहोत. त्याच पद्धतीने प्रॅक्टिस सेट 31 रिमेनिंग एक्झाम्पल्स यू कॅन सॉल्व इट, तुम्ही ते सोडवू शकता. ओके, या पद्धतीने तुम्ही स्केल कंपल्सरी स्केल हे लिहिणं अपेक्षित आहे. ग्राफ हा पेन्सिलनेच काढणं गरजेचं आहे, बरोबर. आणि इथे तुम्हाला स्केल हे दिलेल्या संख्यावरून आपल्याला स्केल काढता येते. इथे ज्या एक्झाम्पलमध्ये वर्ड प्रॉब्लेममध्ये जे तुम्हाला उदाहरणामध्ये जी माहिती दिली त्या माहितीमध्ये दिलेल्या संख्येवरून आपल्याला इथे स्केल लिहिता येतं. ओके, आता हे 10 पटीतल्या संख्या आहेत म्हणून मी 10 सुरू केलेलं आहे, बरोबर. या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस सेट 31 एक्झाम्पल 2 to 6 एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करणार आहेत. सो टुडेज होमवर्क टू सॉल्व प्रॅक्टिस सेट 31 इन युअर नोटबुक. ओके.